पिंपरमळा पणदूर वेताळ बांबर्डे येथील रस्त्यांची पुन्हा एकदा चाळण झाली असून या मार्गावरील प्रवाशांचे हाल वाढले आहेत। रस्त्याच्या दुरावस्थेमुळे नागरिक त्रस्त झाले असून दुरुस्तीच्या नावाखाली केवळ कंत्राटदार आपले खिस्से भरत असल्याचा आरोप जनतेतून होत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।